काय सिंगल सुपर फॉस्फेट. सिंगल सुपर फॉस्फेट. सिंगल सुपर फॉस्फेट. तू खरं सांग, तू जाळा सोडलंस ना? तुझ्याशिवाय माका माहिती आहे. तू खोटं बोलण्यात एक नंबर. नमस्कार मंडळी, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश गाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मंडळी कसे असं काही मस्त मजेत ना. तर आता आम्ही आग्रात भुईमुग घालू गेलो आणि बरेच दिवस पावसानं कंटाळा दिलो, त्यामुळे भुईमुग रवलो. त्यामुळे आता भुईमुग 2-3 कोपरे घालून झाले आणि की आता 3 कोपरे आहेत अजून, ते पण घालूचे आहेत. आणि बघा सगळी भुईमुगासाठी जंगी तयारी केलेली आहे. स्पीकर वगैरे हे बघा, भोंगे पण लावलेले आहेत. 2 साठी 2 भोंगे वगैरे लावलेले आहेत. हे बघा गादी वाफ्यावर भुईमुग घातलेलं हो बघा. आणि वांडर येतात म्हणून संपूर्ण जाळा मारून घेतलेला. पप्पा आणि नाना पण गेलेले ते बघा. त्याका नांगरूया नको, त्याका गुटो घालू त्याका तो पुरो करूया. तर मंडळी अशा प्रकारे 2 कोपरे नांगरून झाले. तुमका कळाले नसतील, मध्येच कॅमेरा बंद पडलेलो, त्यामुळे 2 कोपरे नांगरून गुटो वगैरे घालून झालेलो. अजून एका गुटो घालूचा आणि आता वाफे करूक सुरुवात केल्याने. कबुतरा इल्ली मगाशी, पण मी इथं काय माका बघल्याने काळजी होती. त्या कबुतराने ते ना उचलल्यानी, बरेचसे उचलल्यानी. स्पीकर लावल्यावर नाही लिहित, रुजलो ना. गोंड्यांका बघा तसे कळे येतात. हे बघा किती वाफे करू? 4 ना. आधी घालून घ्या. 1-2-3 झाले. पद्धतशीर घालगायचा.
असलं. हो मी किती घालून होतो सांगत ना एकटो खत घालून एकटो सांगणे एकटो तरी मारू शकतो. एक मागून दीड मागून तुम्ही माका माझ्यावर तुम्ही काय शेती करता कसं एकटो घालू शकतो. हो हो मग बघा मग तुमची केवढी असतात. आता काय बोंब केली नाही. नाण्याचं नको हां टाकतो येईल मी पोटी नसताना कुठली अजून घराकडे गेल्या तिकडे का आंघोळ तो ठेवून ना मुकडे कोणी खाली घराच्या खाली बिळ आणलं होय पाणी आलं व्यवस्थित. हो कोणी शिकवल्यात माय जाय तुला घेऊन हात बघू नाही हात घेऊन काय त्या काय म्हणतात का साबण. तर मंडळी अशा प्रकारे एक कोपरं घालून झालेलो भुईमुगाचं नंतर पण खत घालून जमलं हो बघा. तर अशा प्रकारे हो बघा गादी वाफ्यावरचं भुईमुग अशा प्रकारे घातलो जाता. काय जाता तुला काय वाटतं मरे आई हो बुकेलो मामा वाटलं तर काय माहिती या चुरमुरे म्हणून माका काय वाटला नाही तुका वाटला रे. मी माका वाईटा गेलो या भुईमुगाचा तसं आम्यांचो इल्लो तसं. जेवून गळो बाबा कळो घर का चार वर नको चाय थंड ना डिपाळ बुडवता डिपाळ एक काढलं की बसलं शोभार नाही एक तर भूक लागली या माका माहिती आहे ना तुका भूक लागली आहे ती मागं बुकणं नाही मागं कंटाळ कंटाळू नाही दोघ जण ते गेले परत बरं आला जाळावर कोण ठेवलं कोणी सोडलं का हे री काय माहिती नाही सांगते तू तू माझं तू खरं सांग तू जाळा सोडलंस ना नाही याची शपथ आहे तुझ्याशिवाय माका माहिती आहे बघ याची तू खोटं बोलण्यात एक नंबर मला तू सांगतो चांगलं घेऊन तब झाड मारताचा वागता गोंड तो बघ काय काय अंगडले तुका दिसता हा त्या मग नांगरला म्हणून बरा आला. चला चला मसाला चल पटापट मारू घालून पुरो करूया तो ए आजू असतो त्याचा मलाच काढल्या नसता आता तुका दाखवल्या नसता नाचा तकड नाही येऊया खाली एक माग वरती होतो झालं. खताचं नाव मामा काय खताचं नाव काय सिंगल फूस सुपर फॉस्फेट सिंगल फूस सुपर फॉस्फेट सिंगल सुपर फॉस्फेट तू मारना गेलो फॉस्फॉस ना चल
नुकसान पुरे करून दे. तुम्ही सावशी रान करा, मी थांबलोय ना तुमच्या खाली मोठी टाकू. तर मंडळी हो बघा 2 कोपऱ्यांका भुईमुग घालून झालो. ह्यो एक आणि की तो बघा तो दुसरो. ही मंडळी सगळी घरात चालली आता. आणि तकडे आता 2 कोपरे घातला पटापट पाऊस येऊच्या अगोदर. दुपारी 1 वाजता येईल आणि आता संध्याकाळचे 6 वाजलेत. जेवला तीच वाटेक लागला लगेच. आणि हो बघा पावसानं जोरदार सुरुवात केल्या. त्या नवीन यंत्रणा पाहिजे आता हे सगळं गोंधळ झालेलो हा. म्हणजे असा पप्पानी नाना बडबडत असतो. जोताचो असतो जोतान घालूचो असतो तर एवढ्यात 2 दिवसात घालून झालो असतो. आता 2 दिवसाच्या भुईमुगाक 8 दिवस गेले. त्याच्या बाहेर पावसान गोंधळ घातला तो वेगळंच. त्यामुळे जाम गडबड होता. आणि संपूर्ण जाळा मारून घेतलेला आहे बघा पूर्ण भुईमुगाच्या भोवती. नाही तर वांडर जाम पिडतात. आणि आताशी जरा कबुतरं येतात संध्याकाळची आणि सकाळची. तरी पण आम्ही बोंगे लावतो सकाळची येऊन लावलेलं आहे बोंगो. त्यामुळे काय वाटत नाही तेवढा. भेंडे एवढ्यात धरक लागले असते पण वांडराने खाल्ले नाही त्यामुळे जरा गोंधळ केले नाही. कारण जाळा लावलेला नव्हता त्यावेळी. तर अशी सगळी कामांची आताशी गडबड असतात त्यामुळे जरा व्हिडिओ बनवूक मिळत नाही. त्यामुळे विनू इलो तेव्हा व्हिडिओ बनवल्यान बरेचसे. आणि त्याच्यानंतर 15 दिवस बसानच होतो. आऊट लावूक होतो तेवढंच. आणि मग दुसऱ्या दिवशी मग मुंबईत गेलो. तर आता ही सगळी अशी कामांची धावपळ असतात भुईमुग घालूपासून. पुणग्याने त्या साड्यावर घालतात त्यांचो. आणि आम्ही इकडे होतो आमच्यावर नंदन दिल्ल्यानी घालूक. आता कसं गादी वापे वगैरे करूचे म्हटल्यावर माणसं जास्त लागतात. आणि पावसाच्यामुळे काय करता येत नाही. आणि नांगर असताना जोताबरोबर 4-5 माणसं फक्त घर घालूक हवी की पटापट काम होता. एवढ्या 10-12 कोपरे घालून झाले असते एका दिवसात. तर चला मंडळी आता पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.